कशी होती रे गोड? छान. आता मी ऑरेंज कलरचं औषध पिलं. आता मी रेड कलरचं औषध पिणार आहे. फिनिश बस झालं. खूप नसतं प्यायचं. खूप नाही पित. हा. काय बस ना, ते औषध खाऊ नये. खात नाही. आता माझी सर्दी बरं होणार. आता मी जाणार खेळायला. मग लगेच जाणार. मग ना घरी अभ्यास करणार आणि लगेच जाणार खेळायला. आणि ना मग खेळायला जाणार खूप दिवसांनी.